मित्रांनो, शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे। तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत शनी जयंती उपाय। तर शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत। तर या दिवशी आपल्याला शनी देवाची पूजा केल्याने कुंडलीतून दोष, शनीची 7.5 आणि ढय्याची संबंधित अडचणी दूर होऊ शकतात। ज्या लोकांच्या कुंडलीत शनी अशुभ असेल त्यांनी शनी जयंतीच्या दिवशी शांतीसाठी काही खास उपाय करावेत। तर आपण जाणून घेऊया काय खास उपाय आहेत। पहिला उपाय, शनी जयंतीच्या दिवशी एक नारळ घेऊन एखाद्या हनुमान मंदिरात जावे। मंदिरात हनुमानाच्या मूर्तीसमोर स्वतःवरून 7 वेळेस नारळ उतरून घ्यावे। या दरम्यान हनुमान मंत्र ओम रामदूताय नमः, ओम महावीराय नमः या मंत्राचा जप करावा। नारळ हनुमान समोर फोडावे। शनी दोष आणि अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करावी। नारळाचा प्रसाद सर्वांना वाटावा आणि स्वतःही घ्यावा। दुसरा उपाय, शनी जयंतीच्या दिवशी हनुमानाला लाल वस्त्र, शेंदूर, चमेलीचे तेल, लाल फूल अर्पण करावे। यासोबत हनुमान चालीसाचा पाठ करावा। या उपायाने सर्व अडचणींमधून मुक्ती मिळू शकते। तिसरा उपाय, शनी जयंतीला पिंपळाची 11 पाने तोडून आणावीत। पाने फाटलेली नसावीत। सर्व पाने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावीत। त्यानंतर हनुमान मंदिरात जाऊन पानावर चंदनाने श्रीराम लिहावे। त्यानंतर या पानाची माळ तयार करून हनुमानाला अर्पण करावी। चौथा तर सूर्यास्तानंतर हनुमानासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा। दिवा मातीचा असल्यास जास्त उत्तम राहील। दिवा लावल्यानंतर हनुमान चालीसाचं किंवा सुंदरकांडचे पाठ करावे। शनी जयंतीच्या दिवशी तेलाचे दान करायला विसरू नका। यासाठी एका भांड्यात तेल घेऊन त्यामध्ये स्वतःचा चेहरा पाहावा आणि गरजू लोकांना दान करावे। असे केल्याने कुंडलीतून अशुभ आपली जर हे असेल छाया तर ते 7.5 आपल्याला यापासून मुक्ती मिळू शकते। तर आपल्याला या दिवशी असे उपाय करायचे आहेत। तर शनी जयंतीला मेष राशीसाठी कुठला उपाय आहे तर आपण ते जाणून घेऊया। मेष राशीचा स्वामी मंगळ ग्रहाचा सेनापती आहे। त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी तेल आणि काळे तीळ दान करावे। तसेच सुंदरकांड आणि हनुमान चालीसाचे वाचन करा। शनी जयंतीच्या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना मदत करण्यासाठी पुढे यावे। असे केल्याने शनीचे 7.5 आणि ढय्याचे अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळेल। शुक्र हा वृषभ राशीसाठी कुठला उपाय आहे तर शुक्र हा वृषभ राशीचा स्वामी आहे। त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी वृषभ राशीच्या लोकांनी शनी देवाच्या नावाचा जप करावा आणि शनी चालीसाचे पठ करावे। तसेच गरीब आणि गरजू लोकांना ब्लँकेट दान करावे। असे केल्याने शनी देवाची कृपा राहील आणि घरातील सदस्यांची चांगली प्रगती होण्यास मदत होईल। शनी जयंतीला मिथुन राशीसाठी उपाय, मिथुन राशीचा स्वामी ग्रहाचा राजकुमार बुध आहे। त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी मिथुन राशीच्या लोकांनी शनी मंदिरात काळ्या उडदाचे दान करावे। गरीब व गरजू लोकांना काळे वस्त्र दान करावे। तसेच वडील आणि पालकांचा आदर करावा। त्यांना काही वस्तूसुद्धा भेट केल्याने शनिदेवाची आपल्यावर कृपा राहील। नोकरी व्यवसायात प्रगती होईल। शनी जयंतीला कर्क राशीसाठी उपाय, कर्क राशीचे स्वामी चंद्र आहे। त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी कर्क राशीच्या शनी मंदिरात जाऊन सकाळ संध्याकाळ दशरथाच्या शनी स्तोत्राचे पठण करावे। तसेच उडीद डाळ, तीळ आणि तेल गरीब आणि गरजू लोकांना दान करावे। असे केल्याने शनीचा अशुभ प्रभाव कमी होईल आणि संपत्तीचा कधीही कमतरता भासणार नाही। तर आपल्याला हे असे उपाय शनी जयंतीला करायचे आहे। सिंह राशीच्या लोकांनी कुठला उपाय करावा, सूर्य हा ग्रहांचा स्वामी आहे। त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी शनी देवासह हनुमानाची पूजा करावी आणि अशक्य असल्यास नीलम, लोखंड, काळे तीळ, पाण्याने भरलेले घागर, काळी छत्री इत्यादी दान करावे। जर तुम्ही या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर हनुमानाची पूजा केल्यावर आपल्याला सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात। शनी जयंतीला कन्या राशीसाठी उपाय, कन्या राशीचा स्वामी बुध आहे। त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी या दिवशी उपवास करावा आणि सकाळ संध्याकाळ शनी मंदिरात शनी मंत्राचा जप करावा। यासोबतच कन्या राशीच्या गरीब आणि गरजू व्यक्तीला बूट किंवा चप्पल दान करावे। असे केल्याने शनिदेव सर्व संकटे दूर करतात। तुला राशीसाठी शुक्र हा तुला राशीचा स्वामी आहे। त्यामुळे तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी तुला राशीच्या लोकांनी शनी मंदिरात तेल आणि तीळ अर्पण करावे। यासोबत गरीब आणि गरजू लोकांना क्षमतेनुसार काळे कपडे आणि काळे तीळ दान करा। असे केल्याने शनी देवाची कृपा प्राप्त होईल।
वृश्चिक राशीसाठी वृश्चिक राशीचे स्वामी मंगळ आहे, त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी वृश्चिक राशीच्या लोकांनी शनिदेवासह बजरंगबलीची पूजा करावी, हनुमान चालिसाचे पठण करावे, यासोबत गायी आणि कुत्र्यांना भाकरी खायला द्यावी, लोखंडाची भांडी दान करावी. असे केल्याने शनिदेवासह हनुमानाची कृपा कायम प्राप्त राहील. धनु राशीसाठी शनी जयंतीला उपाय. धनु राशीच्या स्वामी देवताचा गुरु बृहस्पती आहे, त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी धनु राशीच्या लोकांनी शनी मंदिरात तेल अर्पण करा आणि पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यासोबत पिवळे वस्त्र हळद दान करणे खूप चांगले राहील. असे केल्याने सुख शांती वाढते आणि आर्थिक समस्यांपासून दूर होणार. शनी जयंतीला मकर राशीसाठी उपाय. मकर राशीचा स्वामी शनिदेव न्यायाचे देवता आहे, त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी मकर राशीच्या लोकांनी शनी मंदिरात शनिदेवाची पूजा करून तेल अर्पण करा. यानंतर शनी मंत्राचा जप करा आणि शनी चालिसाचे पठण करा. यासोबतच गरीब आणि गरजूंना अन्न द्या, गायींसाठी देखील दान धर्म करा. असे केल्याने शनीची 7.5 ढय्या महादशा यांचे अशुभ प्रभाव कमी होऊन शनिदेवाची कृपा कायम राहील. कुंभ राशीसाठी उपाय. कुंभ राशीच्या स्वामी देखील शनिदेव आहे, त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी कुंभ राशीच्या लोकांनी शनिदेवासोबत बजरंगबलीची पूजा करून त्यांना बुंदी अर्पण करा. यासोबत तेल लोखंडी भांडी सोने दान करा. असे केल्याने शनिदेवाचा अशुभ प्रभाव कमी होतो. शनिदेव प्रत्येक दुःखांपासून मुक्ती मिळवतात. मीन राशीसाठी उपाय. मीन राशीचा स्वामी गुरु आहे, तर त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी मीन राशीच्या लोकांनी सुंदरकांड बजरंग बाण आणि शनी चालिसाचे पठण करावे. तसेच पिवळे वस्त्र हळद दान करा. असे केल्याने शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि प्रत्येक कामात नशिबाच्या मदतीने आपले काम पूर्ण होतात. तर मित्रांनो, असे सर्वांच्या राशीनुसार उपाय सांगितले आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्ही हे उपाय नक्की करणार आणि आपल्या जीवनातून सर्व कष्ट दुःख दारिद्र्य दूर करणार. तर आपल्याला हे असे उपाय शनी जयंतीच्या दिवशी करायचे आणि कालभैरव अष्टकाचे 11 वेळा पठण नक्की करा. 11 वेळा पठण केल्याने कालभैरव अष्टक आपल्यावर, कालभैरव जे देवता आहे तर ते आपल्यावर प्रसन्न होतील आणि घरातील कटकटी दरिद्रता कायमची दूर होईल. या दिवशी आपल्याला फरची पुसण्याच्या पाण्यात गोमित्र आणि हळद आणि मीठ टाकून आपले घरं पुसायचे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि जे जाळे जमटे असतील तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला सर्व बाहेर काढायचे. इलेक्ट्रिकल वस्तू बंद असतील तर ते सर्व काढायचे. कुठे गठोडे पोटले खराब वस्तू खराब कपडे फाटलेले तुटलेले असतील तर ते बाहेर काढायचे. देवघराचा देवारा आपल्याला स्वच्छ गंगाजलाने पुसायचा आहे. देवाचे कपडे सुद्धा फाटलेले तुटलेले असतील तर या दिवशी आपल्याला बाहेर काढून नवीन वस्त्र देवघरात पण टाकायचे. देव चांगले स्वच्छ हळदीने दह्याने पंचामृताने स्वच्छ घासून घ्यायचे. या दिवशी फुलाच्या माळा आपल्याला देवघरात लावायच्या आहे आणि या दिवशी आपल्याला खिरीचा नैवेद्य लक्ष्मी मातेला प्रसाद म्हणून भोग द्यायचा आहे. असे केल्याने आपल्या घरातील दुःख दारिद्र्य दूर होईल आणि जो आजारी व्यक्ती असेल त्याच्या अंगावरून 7 वेळा काळे तीळ उतरून आपल्याला एका साईडला फेकून द्यायचे आहे. तर असे उपाय नक्की करा. कालभैरव अष्टक. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. देवराज सेव्यमान पावगाग्रि पंकजं व्यालयज्ञसित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सतार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीरकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादमुख्यं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं
कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठतये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरों इतश्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। कालभैरव अष्टक। श्री गणेशाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। देवराज सेव्यमान पावगाग्रिपङ्कजं व्यालयज्ञचित्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सतार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीडकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादमुख्यं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठतये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरों इतश्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। कालभैरव अष्टक। श्री गणेशाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। देवराज सेव्यमान पावगाग्रिपङ्कजं व्यालयज्ञचित्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सतार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीडकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादमुख्यं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठतये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरम् इतश्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। कालभैरव अष्टक। श्री गणेशाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। देवराज सेव्यमान पावगाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सतार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीडकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादमुख्यं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठतये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरम् इतश्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। कालभैरव अष्टक। श्री गणेशाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। देवराज सेव्यमान पावगाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सतार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीडकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादमुख्यं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठतये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरम् इतश्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। कालभैरव अष्टक। श्री गणेशाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। देवराज सेव्यमान पावगाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सतार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीडकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादमुख्यं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठतये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरम् इतश्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। कालभैरव अष्टक। श्री गणेशाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। देवराज सेव्यमान पावगाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सतार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीडकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादमुख्यं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठतये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरम् इतश्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। कालभैरव अष्टक। श्री गणेशाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। देवराजसेव्यमान पावगाग्रिपङ्कजं व्यालयज्ञचित्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सतार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीडकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादमुख्यं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठतये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरम् इतश्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। कालभैरव अष्टक। श्री गणेशाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। देवराजसेव्यमान पावगाग्रिपङ्कजं व्यालयज्ञचित्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सतार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीडकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादमुख्यं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठतये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरम् इतश्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। कालभैरव अष्टक। श्री गणेशाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। देवराजसेव्यमान पावगाग्रिपङ्कजं व्यालयज्ञचित्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीडकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादमुग्यं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठतये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरम् इतश्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। कालभैरव अष्टक। श्री गणेशाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। देवराजसेव्यमान पावगाग्रिपङ्कजं व्यालयज्ञचित्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीडकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादमुग्यं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठतये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरो इति श्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्।